नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक चांगला व्यवसाय घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे पिकं तुम्ही घेतच असता, पण हा एक असा व्यवसाय आहे, त्यामध्ये तुम्ही अत्यंत चांगल्या स्वरूपाचे पैसे कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, कोणता व्यवसाय आहे त्याविषयी जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्यवसाय आहे तुळशीची शेती. शेतकरी मित्रांनो, तुळशीची शेती ही अत्यंत लाभदायक शेती आहे, कारण याला सरकारी कर्जसुद्धा आहे आणि तुम्ही कमी पैशात जास्त पैसे कमवू शकता. म्हणजे कमी पैसे लावता जास्त पैसे कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. भारतात तुळशीला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण तुळस सामान्यतः डोकेदुखीपासून तर कर्करोगापर्यंत विविध आजारावर उपचार करते. वैद्यकीय औषधी वनस्पती म्हणून वापरली जाणारी तुळशी, त्यामुळे शेती फायदेशीर ठरू शकते. बियाणांपासून पाण्यात रुजवून लागवड करणे सोपे आहे आणि त्याला फारच कमी देखभालची आवश्यकता असते. त्यामुळे तुम्ही तुळस घरामध्ये कुंडीत ठेवू शकता किंवा भाज्या किंवा शोभेच्या बागेत देखील आंतरपीक म्हणून लावू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बियाणापासून तुळशीची लागवड कशी करायची? तर उच्च गुणवत्तेचे मातीचे फ्लॉवर प्लांटवर अर्धवट भरा आणि त्यास पूर्णपणे पाणी द्या. सुमारे 1 इंच 2.54 सेमी खोली सोडा. मात्र ओलसर करण्याआधी पुरेसा पाणी घाला, परंतु जास्त नको. जर तुमची तुळस बाहेर बेड करून लावू इच्छित असाल तर ते रोपं करण्यापूर्वी घरामध्ये वाढवण्याचा सल्ला देत जातो. जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली 14 इंच बियाणं पेरा. तुळशी बिया खूप लहान असल्यामुळे त्या जमिनीवर शिंपडा आणि हळुवारपणे बोटाने दाबा. बियाणे अंकुर येईपर्यंत ओलावा वातावरण ठेवा. सुमारे 1 ते 2 आठवड्यात बिया फुटतील. बिया फुटल्या की संवेदनशील असल्यामुळे स्प्रे बाटलीने मातीच्या पृष्ठभागावर हलके पाणी शिंपडा. बियाणास त्रास होऊ नये म्हणून भांड्यात पाणी टाकणे हळूहळू काळजीपूर्वक केले पाहिजे. फ्लॉवर कंटेनरचा वरचा भाग प्लास्टिक आवरणाने झाकल्यावर ओलावा टिकून राहण्यास आपल्याला मदत होऊ शकते. आपली माती तपासा लागेल, त्यासाठी आवश्यकता अतिरिक्त पाणी द्यावे लागेल. तुमच्या वनस्पतीला दररोज 6 ते 8 तास थेट सूर्यप्रकाश कमीत कमी 70° किंवा 21° तापमान आवश्यक आहे. भांडे अशा ठिकाणी ठेवा जिथे भरपूर अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश मिळणार आहे त्यांना. रात्रभर तापमान कमी असलं तर झाडाला खिडक्या किंवा दारे उघड्या न ठेवण्याची काळजी घ्या. फक्त ₹15,000 गुंतवा आणि व्यवसायात सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की तुम्हाला सुरुवात करण्यासाठी खूप पैशाची गरज नाही, कारण हा व्यवसाय फक्त ₹15,000 तुम्ही सुरू करू शकता. 3 महिन्यात या व्यवसायातून तुम्ही ₹3,00,000 कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बियाणे पेरल्यानंतर तुम्हाला व्यवसायात कापणीसाठी जास्त प्रतीक्षा करावी लागणार नाही. हे रोप फक्त 3 महिन्यात तयार होते. तुळशीचे पीक सुमारे 3 लाखाला विकले जात आहे. अनेक आयुर्वेदिक उत्पादन तुळशीचे रोपं अशा प्रकारे ते कंत्राटी शेतीद्वारे त्यांची खरेदी करतात. डाबर, तसंच वैद्यनाथ आणि पतंजलीसह अनेक कंपन्या तुळशीच्या शेतात गुंतलेल्या आहेत. याचा अर्थ तुम्ही फक्त 3 महिन्यात ₹3,00,000 कमवू शकता.